नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मतदानाने देशात परिवर्तन घडू शकतं, जिल्हाधिकारी राहुल रेखावार. केवळ रेल्वे तिकिटाच्या आधारे मारेकऱ्यांना केले गजा आड. सोनगीर देवभाणे शिवारात दरोडा टाकणारे दरोडेखोर अखेर धुळे पोलिसांच्या जाळ्यात. धुळ्यात आयोजित उन्हाळी शिबिरात खेळाडूंना मतदानाविषयी मार्गदर्शन. आणि धुळ्यात मुस्लिम धोबी समाजातर्फे 1 रुपयात सामूहिक विवाह संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. भारतीय लोकशाही बळकट करायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे, कारण आपलं एक मत देशात परिवर्तन घडवून आणू शकतं. म्हणून प्रत्येकाने मतदान करून देशाच्या विकासाला साथ द्यायला पाहिजे असे आवाहन करण्यात येत आहे. मतदार हा मतदारदाता असतो. या मतदारदाताच्या हातात देशाचा विकास असतो, कारण प्रत्येक मतदारदाताच्या एका ओटने देशात एक नवीन परिवर्तन घडवून आणू शकतो. त्याचप्रमाणे येत्या 29 एप्रिल रोजीच्या लोकसभा निवडणुकीत धुळे लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी प्रत्येकाने एकजुटीने प्रयत्न करून जनतेमध्ये मतदानाची जनजागृती करण्यासाठी प्रयत्न करावेत व संपूर्ण महाराष्ट्रात येत्या लोकसभा निवडणुकीत धुळे जिल्ह्याच्या मतदानाच्या टक्केवारीचा प्रथम क्रमांक येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. तसेच सर्व मतदारदातांनी येत्या 29 एप्रिल रोजी होणाऱ्या धुळे लोकसभा निवडणूक प्रक्रियेवेळी आपला मतदानाचा हक्क बजावून देशाच्या विकासात भर घालावा व देशात नवीन परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करावा, यासाठी सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन करण्यात येत आहे. नमस्कार, मी राहुल रेखावार, जिल्हाधिकारी धुळे. आपण सर्वजण जाणतो की येत्या 29 तारखेला आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. आणि या मतदानामध्ये 1940 मतदान केंद्रावर 19 लाखपेक्षा जास्त मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपण सर्वजण जाणतो की या निवडणुकांमधून आपण आपल्या क्षेत्रातील खासदार निवडून देत असतो आणि ते आपल्या देशाचं सरकार बनवत असतात, त्यामुळे ही निवडणूक सुद्धा आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना हे माझं मनापासून आवाहन आहे की आपण सर्वांनी 29 तारखेला घरी न थांबता आपल्या जवळच्या आपलं नाव ज्या मतदान केंद्रामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे त्या मतदान केंद्रामध्ये जाऊन अवश्य मतदान करावं. केवळ आपण स्वतःच न जाता आपल्या घरातील सर्व मतदारांना, महिलांना, तरुण मुले मुली यांना सुद्धा आपण घेऊन जावं आणि त्यांना सुद्धा मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावं. सोबतच आपले नातेवाईक, आपल्या घराच्या आजूबाजूला राहणारे सर्व मतदार यांना सुद्धा आपण हे आवर्जून सांगावं, त्यांनाही प्रोत्साहित करावं, जेणेकरून जास्तीत जास्त लोक मतदान करतील आणि आपल्या मतदारसंघातलं खरं मत आपल्याला संपूर्ण देशासमोर मांडता येईल. या मतदानासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये जर आपल्याकडे जर मतदार कार्ड असेल तर आपल्याला इतर कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता राहणार नाही. परंतु जर मतदार कार्ड आपल्याकडे नसेल किंवा जुनं झालेलं असेल तर आपण आपलं आधार कार्ड, ओरिजिनल आधार कार्ड किंवा आपलं बँकेचं पासबुक ज्याच्यावर आपला फोटो पण आहे किंवा आपलं नरेगा योजनेतलं फोटो असलेलं जॉब कार्ड जरी असेल तरी पण आपण याच्या आधारे काम करू शकता. पासपोर्ट सुद्धा यासाठी चालतो. आणि मतदान केंद्र आपलं कोणतं आहे आणि आपलं नाव कोणत्या यादीमध्ये आहे हे पाहण्यासाठी आपण जिल्हा प्रशासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या हेल्पलाईनचा म्हणजे 1950 या नंबरवर कॉल करून आपण ही माहिती मिळवू शकता किंवा जिल्हा प्रशासनातर्फे एक
छोटेसे ऍप बनवण्यात आलेले आहे जे आपण गुगल प्ले स्टोर वरून सहजपणे डाउनलोड करू शकता. हजारो डाउनलोड्स आजपर्यंत मागच्या 4-5 दिवसातच यांचे झालेले आहेत आणि त्या ऍपचं नाव आहे वोटर सर्च धुळे पीसी 2019. तर या ऍपचं आपण नावाने जर शोधलं तर आपण ते ऍप डाउनलोड करून घेऊ शकाल आणि त्या ऍपमधून आपण सहजपणे आपली स्वतःची सगळी माहिती आणि ज्याचा ज्याही कोणाला ही माहिती मिळाली नाही तो प्रत्येक व्यक्ती यातून आपलं मतदान केंद्रासह सर्व माहिती मिळवू शकतो. वोटर स्लिप म्हणजे मतदार चिठ्ठ्या आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक घरी पोहोचवलेल्या आहेत, त्याचाही उपयोग आपण ही माहिती मिळवण्यासाठी करू शकता. शेवटी परत एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपल्याला सर्वांना 29 तारखेला मतदान करायचंय. स्त्री पुरुष महिला वृद्ध या सर्वांनी या मतदानामध्ये सहभागी व्हायचंय. खास करून नवतरुण किंवा नवमतदार ज्यांनी पहिल्यांदाच आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहेत त्यांनी आवर्जून मतदान करावं आणि मतदान केल्यानंतर केंद्राच्या बाहेर येऊन आपला शाई लावलेल्या बोटासह सेल्फी जरूर काढावा आणि तो सर्वांना पाठवावा जेणेकरून इतरांना सुद्धा मतदान करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद. परराज्यातून आलेल्या इसमाचा झालेला खून कुठलाही पुरावा नसताना केवळ मयताजवळ सापडलेल्या रेल्वे प्रवासाच्या तिकिटाच्या आधारे मारेकरी शोधण्याची कामगिरी एलसीबीसह दोंडायचा पोलिसांनी केल्यामुळे आज त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाने ही प्रतिबंधक कारवाई करून निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्याची तयारी केली असल्याची माहिती पोलीस अधिकारी विश्वास पांढरे यांनी दिली. शिंदखेडा तालुक्यातील जोगशेलू शिवारात दिनांक 22 एप्रिल रोजी पवन पाटील नामक तरुणाचा खून करण्यात आला होता. मयताजवळ ओळख पटविण्याचे कुठलेही पुरावे नसताना केवळ त्याच्या खिशात सुरत ते नंदुरबार दरम्यान केलेल्या रेल्वे प्रवासाचे तिकीट सापडले होते. या प्रकरणी दोंडायचा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील अशा दोघांचे पथक मारेकऱ्यांचा शोध घेत होते. सूत्रबद्ध शोध मोहिमेमुळे पोलिसांना या खुनाची उकल अवघ्या 24 तासात करण्यात आली. या प्रकरणी जोगशेलू गावातील कोमलसिंग ढगेसिंग गिरासे यांचे नाव समोर येताच त्याला ताब्यात घेऊन चौकशी करताना अधिकारी उर्फ समाधान आनंदसिंग राजपूत यांचे नाव समोर आले. पवन व त्याच्या भावाने मारहाण केल्याने वचपा काढण्यासाठी पवनचा खून केल्याची कबुली समाधानने दिली तर कोमलसिंग गिरासे यांनी खुनासाठी वापरलेला चाकू विहिरीत फेकल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी त्याला संबंधित ठिकाणी नेऊन खुनासाठी वापरलेले शस्त्र हस्तगत केले. सदर गुन्ह्याचा तपास धुळे जिल्हा पोलीस अधिकारी विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधिकारी राजू भुजबळ, शिरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकातील रामकृष्ण सोनवणे, सुनील विंचुरकर, रफिक पठाण, प्रभाकर बैसाणे, श्रीकांत पाटील, गौतम सपकाळे, कुणाल पानपाटील, तुषार पारधी, राहुल साणप, विशाल पाटील, चेतन कंखरे आदींनी तपास करीत मारेकऱ्यांना अटक केली. एक आहे की 22 तारखेला आपल्याकडे दोंडाईच्या पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये मयताचं आयडेंटिफिकेशन झालेलं नव्हतं आणि स्टॅब इंजुरीज होते. मला वाटतं 50 पेक्षा जास्त स्टॅब इंजुरीज होते आणि मयताची ओळख सुद्धा पटलेली नव्हती. तर त्याच्यामध्ये हातावर त्याच्या पवन आणि पीएम असं लिहिलेलं होतं. त्याच्यावरून एलसीबीच्या टीमनी आणि दोंडाईच्या पोलीस स्टेशनच्या टीमनी पहिल्यांदा सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केलं होतं. त्यानंतर त्याच्या मयताजवळ एक तिकीट प्राप्त झालेलं होतं की जे सुरत नंदुरबार ऍड्रेस होतं. त्या तिकिटाच्या आधारे आपल्या एका टीमने सुरत या ठिकाणी जाऊन तिकीट काउंटरच्या ठिकाणी जे सीसीटीव्ही फुटेज होतं ते पण प्राप्त केलं आणि त्यानंतर फेसबुकच्या माध्यमातून त्या मयताची ओळख पटवली. हा एक वेगळाच स्तुत्य प्रयत्न होता माझ्या दृष्टिकोनातून की मयताची ओळख पटवण्यासाठी फेसबुकचा सुद्धा चांगल्या पद्धतीने वापर केला गेला आणि मयताची ओळख पटल्यानंतर नंदुरबारमध्ये सुद्धा स्थानिक तपास केलेला होता आणि त्याच्या आधारे मग त्याच्यासोबत कोण होतो याची सुद्धा ओळख पटली.
आणि 24 तासाच्या आत मला वाटतं यामध्ये एक आरोपी सुद्धा आपण ताब्यात घेतलेला होता आणि यामध्ये बाकी आरोपी सुद्धा आपण निष्पन्न केलेले आहे. तर ही खूप चांगली कामगिरी ती आहे हेमंत पाटील, दोन्ही हेमंत पाटील आणि PSI सोनवणे, तर कॉन्स्टेबल सुनील विंचुरकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल मोटी पठाण, प्रभाकर पैसाने, श्रीकांत पाटील, गौतम सपकाळे, कुणाल पाट पाटील, तुषार पारधी, राहुल सामंत, विशाल पाटील, चेतन गंगरे, मयूर पाटील, उमेश पवार, रविंद्रन राठोड, विलास पाटील, गुलाब पाटील, अशोक पाटील अशा मोठ्या टीमने यामध्ये काम केलं. दिनांक 18/11/2018 रोजी सोनगीर देवभाणे गावा शिवारात काही दरोडेखोरांनी माल ट्रक अडवून ट्रक चालक व किन्नर यांच्या डोळ्यांना पट्टी बांधून मारठोक करून माल ट्रक व माल ट्रक मधील माल चोरून नेला होता. त्यासंदर्भात सोनगीर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यासंदर्भात तपासाअंती धुळे पोलिसांनी सखोल तपास करून अखेर दरोडेखोरांना गजाआड करण्यात त्यांना यश आलं आहे. दिनांक 18/11/2018 रोजी सोनगीर देवभाणे गावाच्या शिवारात ट्रक क्रमांक MH 20 CT 3046 या क्रमांकाचा माल ट्रक दरोडेखोरांनी अडवून ट्रक चालक व किन्नर यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधून मारहाण करण्यात आली होती व त्यानंतर दरोडेखोरांनी ट्रक चालकास व किन्नर यास शेतात ढकलून देण्यात आलं होतं. याची संधी साधत दरोडेखोरांनी माल ट्रक व माल ट्रक मधील माल चोरून नेला होता. सदर आरोपींनी गुन्हा करताना नेट कॉलिंगचा वापर केला होता. तरी जिल्हा पोलीस अधिकारी विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधिकारी राजू भुजबळ यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना तपास करण्यास सांगण्यात आलं होतं. या तपासाअंती काल पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना या संदर्भात गुप्त बातमी मिळाल्याने त्यावरून दरोड्यातील नूर महम्मद अब्दुल कय्यूम, महम्मद असिफ यानिस अन्सारी, जावेद नईमुद्दीन शेख, अब्दुल हमीद मोहम्मद शरीफ खान हे सर्व राहणारे मुंबई येथून या सर्वांना अटक करण्यात आली व आरोपींकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला लेलंड कंपनीचा 10 लाखाचा ट्रक, 3,63,764 रुपयांच्या बेसन पिठाच्या एकूण 205 गोण्या व 4,20,800 रुपये किमतीच्या 50 किलो वजनाच्या 160 गोण्या असा एकूण 17,84,564 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधिकारी विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधिकारी राजू भुजबळ यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकातील रामकृष्ण सोनवणे, हनुमंत उगले, सुनील विंचुरकर, रफिक पठाण, नथ्थू भामरे, प्रभाकर बैसाने, श्रीकांत पाटील, कुणाल पानपाटील, अशोक पाटील, गौतम सपकाळे आदींनी केली होती. आणि इलेक्शनचा पिरियड असताना प्रेशर असताना सुद्धा हे काम खूप स्विफ्टली केलं गेलं, त्यामुळे हा गुन्हा लवकर डिटेक्ट झाला. त्याचप्रमाणे दुसरे एक चांगलं डिटेक्शन आहे ज्याचा आपण खूप दिवसापासून पाठपुरावा करत होतो. तुम्हाला माहिती असेल की नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे बेसन पिकाची दरोड्याचा गुन्हा झालेला होता. त्यामध्ये सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून बेसन पिठाचा ट्रक चोरून घेऊन गेले होते. त्यामध्ये आपल्या LCBच्या टीमनी खूप मेहनत घेतली होती की सर्व जेवढे टोल नाके आहेत त्या त्या ठिकाणचे CCTV प्राप्त केलेले होते. त्या CCTVच्या माध्यमातून ट्रकचा नंबर आपण आयडेंटिफाय केला होता. त्यानंतर ट्रकचं लोकेशन आपण आयडेंटिफाय केलं. त्यानंतर जो माल होता तो माल कुठल्या ठिकाणी उतरवला गेला ते मालसुद्धा आपण ट्रेस केला. त्यानंतर माल घेणारे आपण आरोपी ट्रेस केले. आणि त्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये आपल्या टीमनी आणि मुंबई क्राईम ब्रँचच्या मदतीने यातले जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यामध्ये नूर महम्मद अब्दुल कय्यूम, मोहम्मद असिफ अन्सारी, जावेद शेख, अब्दुल शरीफ खान हे सगळे मुंबईचे राहणारे आरोपी आहेत. तर यातला आपण ट्रक सुद्धा हस्तगत केलेला आहे. त्याचप्रमाणे बेसन पिठाच्या ज्या 205 गोण्या होत्या त्या सुद्धा आपण जप्त केलेल्या आहेत. आणि जवळजवळ 17,84,000 म्हणजे 18 लाख रुपयाचा मुद्देमाल आपण त्यामध्ये जप्त केला. तर हे खूप चांगली कामगिरी, खूप दिवस पाठपुरावा केल्यानंतर LCBच्या टीमने केली.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 एप्रिल ते 30 एप्रिल या दिवसात उन्हाळी शिबिर संपन्न होत आहे. यात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीचे हॉलीबॉल, खो खो, विविध स्पर्धा खेळांचे मार्गदर्शन देण्यात येत असून मोठ्या संख्येने या उन्हाळी शिबिरात खेळाडू स्पर्धक सहभागी झाले आहेत. जिल्हा क्रीडा कार्यालयामार्फत गणवेश खेळाडूंना किट वाटप करण्यात आले. तसेच दिनांक 26 एप्रिल रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी डॉ संजय सपणीस साहेब यांनी यावेळेस स्पर्धक खेळाडूंना मार्गदर्शन केले. तसेच येत्या 29 एप्रिल रोजी होणाऱ्या धुळे लोकसभा निवडणूक 2019 साठी जनजागृतीपर सुंदर अशी भव्य रांगोळी काढून मतदारांना जनजागृतीपर मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी डॉ संजय सबनीस, तालुका क्रीडा ए आर बोथीकर, धनदर सर, क्रीडा मार्गदर्शक गुरुदत्त चव्हाण, जगदीश चौधरी, राष्ट्रीय खेळाडू हसमुख शहा, प्रो कबड्डी खेळाडू महेंद्र राजपूत, योगेश वाघ, महेंद्र गावडे, निखिल मोरे, जिल्हा कला अध्यापक सोसायटीचे राहुल एच पाटील, बागल सर आदी सर्व पदाधिकारी, खेळाडू, स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय धुळे आणि सर्व खेळांच्या क्रीडा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही यावर्षी दिनांक 15 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये 20 वेगवेगळ्या खेळांच्या क्रीडा प्रशिक्षण शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. क्रीडा प्रशिक्षण शिबिर 15 दिवसाच्या पिरियडसाठी मोफत असेल. 20 वेगवेगळ्या खेळ प्रकारांचे तज्ज्ञ कोचेस या कालावधीमध्ये सर्व धुळे जिल्ह्यातल्या खेळाडूंना मार्गदर्शन करणार आहेत. सकाळच्या वेळेला या खेळाडूंसाठी आम्ही सकस आहाराची डाएटची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. त्या खेळाडूंना टी शर्ट देण्याची व्यवस्था केलेली आहे कॅम्पमधल्या सर्व खेळाडूंना. आणि एक चांगलं वातावरण निर्मिती करण्याचा हा एक प्रयत्न आहे. या माध्यमातून आपल्या या माध्यमातून माझं सर्व धुळेकर जनतेला आवाहन आहे की आपल्या घरातल्या प्रत्येक लहान मुलाला, शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलाला या क्रीडांगणावर पाठवावं, कुठल्या ना कुठल्या क्रीडा प्रकारात सहभागी करून घ्यावं आणि त्याला एक चांगला खेळाडू बनण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. या खेळाडूंच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचा कार्यक्रम सुद्धा राबवण्यात आला. एक रांगोळी काढण्यात आली. त्या रांगोळीच्या माध्यमातून प्रत्येक मतदारांनी मतदान करावं असा संदेश देखील सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा क्रीडा विभागाच्या वतीने आणि कला शिक्षकांच्या मदतीने हा एक प्रयत्न आम्ही केलेला आहे. मुस्लिम धोबी समाज आणि खिदमत कौम यंग बॉईज ग्रुप समितीतर्फे मुस्लिम धोबी समाजाचा 1 रुपयात ऐतिहासिक सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळे शहरात आयोजित सामूहिक सोहळ्यात 7 जोडप्यांचा 1 रुपयात विवाह लावून समाजात एक आदर्श निर्माण केला. या आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यात धुळे, नंदुरबार, नाशिक, औरंगाबाद, येवला, शिरपूर, अमरावती येथील वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. विशेष म्हणजे या सोहळ्यात वधूवरांकडून कुठल्याही प्रकारची मागणी न करता फक्त 1 रुपयात विवाह लावून त्यांना वैवाहिक जीवनास शुभेच्छा देण्यात आल्या. हा विवाह सोहळा मुस्लिम धोबी समाजातील दानशूर व्यक्तींकडून देणगी घेऊन साजरा केला. या सामूहिक सोहळ्याचे आयोजन समितीचे अध्यक्ष वसीम शेख, पीर मोहम्मद, उपाध्यक्ष जाकीर शेख युनुस, सेक्रेटरी नईम शेख रफीक, सहसेक्रेटरी अजीम शेख लतीफ, खजिनदार सत्तर शेख इम्रान, सहखजिनदार मजहर शेख जाफर आदी सदस्यांनी केले होते. उपाध्यक्ष मुस्लिम धोबी समाज सामूहिक विवाह खिदमत-ए-कौम और खिदमत-ए-कौम यंग बॉयज सोशल ग्रुप से बोल रहा हूँ कि हम हर साल की तरह इस साल सामूहिक विवाह करते हैं और आज भी यहाँ 1 रुपये का सामूहिक विवाह हो रहा है. आज साला वाला परमाने यहाँ 5,000, 10,000, 15,000 के हिसाब से सामूहिक विवाह करते थे, लेकिन पहली बार इतिहास घड़ रहा है दुनिया के अंदर कि हम ये सामूहिक विवाह 1 रुपये में कर रहे हैं और हमारी तरफ से दुल्हन को कपाट तोहफे में दे रहे हैं. कितनी शादियां हुई आज? यहाँ पर टोटल हम 7 शादी का सामूहिक विवाह कर रहे हैं, जिससे दुलिया, नंदुरबार, शेरपुर, येवला, औरंगाबाद, अंजनगांव, अमरावती, यहाँ नंदुरबार, ये सभी जगह के जोड़े मौजूद है, उनका निकाह यहाँ हो चुका है.
आठवी इज्तेमाई शादीचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी इथं इज्तेमाई शादी असा सोहळा, विवाह सोहळा करत होतो. पण यावर्षी एक रुपया इज्तेमाई शादी म्हणून आमची जी इच्छा होती, आमच्या जे आहे भाऊबंध आमचे सगळे आमच्याबद्दल जे आपुलकी राखतात, आम्ही त्यांच्याकडे बघून सनी हा उपक्रम राबवतो. आणि कोणत्याही इतर समाजाकडनं एक रुपया न घेता आमच्या दोघी समाजाच्या दानशूरवीरांनी हे उपक्रम राबवले आहेत. आणि हा उपक्रम इन्शाल्ला और इससे ज्यादा करके बताने की हमार में भी चाहते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मतदानाने देशात परिवर्तन घडू शकतं, जिल्हाधिकारी राहुल रेखावार. केवळ रेल्वे तिकिटाच्या आधारे मारेकऱ्यांना केले गजा आड. सोनगीर देवभाणे शिवारात दरोडा टाकणारे दरोडेखोर अखेर धुळे पोलिसांच्या जाळ्यात. धुळ्यात आयोजित उन्हाळी शिबिरात खेळाडूंना मतदानाविषयी मार्गदर्शन. आणि धुळ्यात मुस्लिम धोबी समाजातर्फे एक रुपयात सामूहिक विवाह संपन्न. याचबरोबर माता इंग्लिश टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंग्लाज.